विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. इतक्या रात्री व्हिडिओ अपलोड करतोय कारण पण तसंच आहे. सगळ्यांचे आभार मानायचे आहेत. दिवसभर एवढा छान रिस्पॉन्स मिळाला तुमच्याकडून. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं, 10,000 सबस्क्रायबर गेल्या एका महिन्यात वाढलेत आपले. इतक्या आनंदाची गोष्ट आहे. मान्य अजून 1 लाख झाले नाही आहेत मला, पण यात मी अतिशय समाधानी आहे. काल आताचा व्हिडिओ तयार करतो तेव्हा 77,148 सबस्क्रायबर आहेत. मला माहिती आहे 1 लाख म्हणजे काय अवघड नाही आहे, कारण असंच प्रेम मिळत राहिलं तर ते होणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मला काय सांगायचं आहे की आपला हा जो प्लॅटफॉर्म आहे, मी असं मान्य करतो की महाराष्ट्रातील सगळ्यात बेस्ट कंटेंट काय मी देतोय असं काही नाही आहे. माझ्यापेक्षा बाकीचे बेस्ट असतील. सगळ्यात मीच हुशार आहे, सगळं मी घेतोय, हे माझ्यासारखं कोणच नाही असं मी कधीच म्हणणार नाही. लक्षात घ्या, कारण मी एक विद्यार्थी आहे, अजून पण मी शिकतोयच. एक आनंद एवढ्याच गोष्टीचा आहे की मी माझ्या इथं ऑफलाईन क्लासेसमध्ये सुद्धा विद्यार्थी माझ्याकडे आला ना, माझं पहिलं काम आहे त्याचं कॉन्फिडन्स वाढवायचं. हे तू कर, हे येणारच आहे परीक्षेत. उगाच काय पण नाही सांगत ना, जे असतं तेच येणार म्हणतो मी. लक्षात घ्या. आणि खरोखर तो जो आत्मविश्वास वाढलेला, तो त्याचा कॉन्फिडन्स वाढलाय ना, भलेही माझे टॉपर नसतील ओके, तरी म्हणजे 99% 20-25 मुलं माझ्याकडे नसतील तरी एक समाधानकारक विद्यार्थी संख्या माझ्याकडे असते. आणि आहेत ना विद्यार्थी, त्यात मी खुश असतोय ओके. आणि तुमचा सपोर्ट मिळतोय का? सबस्क्रायबर वाढतायत, तुम्ही शेअर करताय म्हणून वाटतंय. तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर करताय. का करताय तुम्ही? तुम्हाला आवडतंय म्हणून. आणि तुम्हाला एक कॉन्फिडन्स आहे की तुमच्या मित्रांना पण चॅनल आवडणार म्हणून तर तुम्ही शेअर करताय. मी तुम्हाला माझ्या इथलं 1 मिनिट फक्त सांगतो. एखादा विद्यार्थी माझ्याकडे येतो, सामान्य असतो तो, लक्षात घ्या ओके. त्याला शिकवलं की 2 दिवसात त्याच्या 3 ते 4 मित्रांना घेऊन येतोच लक्षात घ्या. मग होतं काय, मला म्हणायचं काय की असंच इथं सुद्धा झालंय. मग माझी जबाबदारी काहीतरी वाढली ना. आता सांगतो क्लिअरली, माझा वेव ऑप्टिक्सचा व्हिडिओ बनवून झालाय आता. कारण मगाशी एका विद्यार्थ्याने मला कमेंट केली होती की वेव ऑप्टिक्स पाहिजे म्हणून. केलाय तयार, पण ते फोटो एडिट करणं, हे करणं अजून 1-2 तास लागतील म्हणून आपण. मग इतक्या रात्री व्हिडिओ अपलोड करण्यापेक्षा मी काय केलंय, मी ठरवलंय की रोज रात्री छोटासा व्हिडिओ करून तुम्हाला दुसऱ्या दिवशीचं शेड्यूल देतो ना. म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की मी काय तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. पहिली गोष्ट, 7 वाजता एक डेली स्ट्रॅटेजी आपण एक 5-10 मिनिटाचं डिस्कशन करणार आहे की त्यात मी तुम्हाला दिवसभराचा शेड्यूल देणार होतो, पण 3-4 तासाचं तरी शेड्यूल देईन. एखादा कुठला तरी पॉईंट घेईन मी. पण त्यानंतर मी काय तुम्हाला उद्या प्रोव्हाइड करणार आहे बघा. आता बोललोय म्हणलं प्रोव्हाइड करावंच लागणार आहे ॲट एनी कॉस्ट. केमिस्ट्रीचे सगळे फॉर्म्युलेज आहेत ना, मी तुम्हाला 2 व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. आणि एकदा का ते फॉर्म्युले प्रोव्हाइड करून झाले की आपण फक्त क्वेश्चन पेपर, MCQ, VSA आणि न्यूमेरिकल्स 10 ते 15 मार्क फिक्स झाले. लक्षात घ्या. आणि माझं असं असणार आहे की थोडंसं नाही मुलांनो, डिटेलमध्ये सगळे न्यूमेरिकल्स मी घेणार आहे. तुम्हाला प्रत्येकाला आलं पाहिजे. CETचाच विचार करून लक्षात घ्या ओके. आणि काही काळजी नाही तुम्हाला पण आणि मला पण बरं का. काय घ्यायचं ते घेऊ दे डिसिजन. मी तुम्हाला सांगू का, आता दिनेश सरांचं चॅनल मी फॉलो करतोय. सेकंदात नोटिफिकेशन येते, न्यूज यायच्या अगोदर. मला तर वाटतं चॅनलला लावायच्या अगोदर सरांकडे न्यूज असते. लक्षात घ्या ओके. आणि सरांचं चॅनल तुम्ही एक लक्षात घ्या. काल मी सरांच्या चॅनल खाली एक कॉमेंट बघितली की शिकवायचं सोडून नुसतं न्यूज देत आहेत. अरे बाळांनो, दिनेश सर लाईव्ह स्टडी हे चॅनल वेगळं आहे, त्यात सर शिकवत आहेत. आणि या चॅनलवर सर तुम्हाला इन्फॉर्मेशनच देत आहेत. काय होतं, तुमची पण चूक नाहीये, तुम्हाला माहिती नाहीये बऱ्याचशा गोष्टी, त्यामुळे तसं वाटतं. पण न्यूज कळणं तर महत्वाचं आहे ना. आणि एखादी गोष्ट मिळाली की मित्रांवर तुम्ही शेअर करतायच. लक्षात घ्या. म्हणजे मेन पॉईंट तुमच्या लक्षात आलाय. आता 2 व्हिडिओमध्ये तुम्हाला केमिस्ट्रीचे सगळे प्रोव्हाइड केले. CETसाठी आपल्याला उपयोग होतोय त्याचा. आणि हो, मला सांगायचं होतं, बघूया गव्हर्नमेंटनं जर एक्झाम पोस्टपोन केली ना, लवकरच आपला पण क्रॅश कोर्स सुरू होईल ओके. आणि वेगळा असणार आहे तो. सगळ्यांचा विचार करून तिथं शिकवलं जाणार आहे. भरपूर माझ्या आयडियाज आहेत. गेल्या वर्षीच्या क्रॅश कोर्सचा अनुभव पण आहे. त्यात समजा काही डिफिकल्टीज आल्या असतील, त्यात आणखीन कसं चांगलं करता येईल, सगळं प्लॅनिंग आमचं चाललेलं आहे. मी आहे, जगदाळे सर आहेत, आणि अजून 2-3 नवीन सर तुम्हाला भेटतील. पण थांबा, मी जास्तीत जास्त त्यातला पार्ट कव्हर करणार आहे, हेही महत्वाचं आहे बरं का. आता वेव ऑप्टिक्स तयारच आहे. व्हिडिओ 11-12 पर्यंत तुम्हाला मिळून जाईल. मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंटचे पण फॉर्म्युले मला द्यायचे तुम्हाला ओके. आणि मी सांगू का, फिजिक्सचे एकदा का सगळ्या टॉपिकचे फॉर्म्युले झाले ना, CETसाठी जबरदस्त त्याचा फायदा होणार आहे. अगदी जबरदस्त, गॅरंटीनं फायदा होणार आहे ओके. नंतर तुम्हाला सांगू का, हे झालं, मी 4-5 व्हिडिओ प्रोव्हाइड करणार आहे. मग सह्याद्री मॅथमॅटिक प्लस जगदाळे सर आहेतच, त्यांचा एक व्हिडिओ असेल. सध्या सर गावाला गेले तर तुम्हाला माहिती आहे शनिवार रविवारच्या कडक लॉकडाऊनमुळे ते तिकडच अडकलेत. लक्षात घ्या ओके. त्याच्यामुळे कदाचित 1-2च व्हिडिओ मिळतील. सह्याद्री बायोलॉजी प्लस सह्याद्री इंग्लिश ट्युटर म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 व्हिडिओ तुम्हाला सह्याद्री टीमकडून मिळतील. लक्षात घ्या
ओके. आणि सह्याद्री बायोलॉजी प्लस हे आमचं नवीन चॅनल आहे. तुमचं प्रेम पुष्कळ मिळालंय. 1,500च्या आसपास सबस्क्रायबर 2 ते 3 दिवसात. लक्षात घ्या, तुम्हाला चॅनल आवडलंय. सह्याद्री मॅथमॅटिक प्लस आता ज्यांना माहिती नाही आहे त्यांना सांगतोय बरं का, बाकीच्यांचे जगदाळे सर आवडतेच आहेत. मी तर तुम्हाला सांगू का, जगदाळे सरांनी जेव्हा माझ्या क्लासमध्ये मॅथ्स घ्यायला सुरुवात केली ना, तेव्हा मुलं मला म्हणली सर आता तुम्ही मॅथ्स नकाच घेऊ, घाबरत हा जगदाळे सर छान शिकवत आहेत. ओके. बघा मला बिलकुल राग नाही आला त्यावेळेस सुद्धा आणि आनंद झाला की आपलाच विद्यार्थी एवढी छान प्रगती करतोय. म्हणजे जगदाळे सर माझेच विद्यार्थी आहेत हे सांगायला अतिशय अभिमान आहे, गर्व आहे. आता गर्व आहे म्हणलं की लगेच ॲरोगंट वाटते, नको, अभिमान आहे. लक्षात घ्या. म्हणजे मुद्दा काय माहिती आहे का, शेड्यूल तुमच्या समोर आहे. आणि आता काय होतं, तुमचे बऱ्याच जणांचे कसे असतात माहिती आहे का, नावं नसतात यूट्यूबवरती. म्हणजे थोडक्यात समजून घ्या, आता H.D. हा जो आपला सबस्क्रायबर याचे कॉमेंट प्रत्येक वेळेस असतात. अशी भरपूर नाव आहेत बरं का, सगळ्यांचं नाही लिहू शकत पण असतातच. म्हणजे थोडक्यात म्हणूया आपण, सगळे मला माझ्या घरातलेच वाटत आहेत. म्हणजे आता घाडगे एक सबस्क्रायबर आपला 100%. आणि सगळ्यांची काही असते फर्स्ट कॉमेंट. लक्षात घ्या, खूप खुश होतो मी, खूप खुश होतो. लक्षात घ्या. आणि तुमचा सपोर्ट असाच राहू देत. उद्या शेड्यूल देतोय. आज व्हिडिओ अपलोड नाही करू शकलो तर माफ करा, पण उद्या एवढं सगळं मिळेल. ओके. आणि अजून पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतोय, माझ्याबरोबर हे चॅनल पण जास्तीत जास्त शेअर करा, कारण इंग्लिश ट्युटरचं चॅनल बेस्ट आहे. लक्षात घ्या. ओके. आणि आता बायोलॉजी माझा सब्जेक्ट नाही आहे, म्हणजे माझं PCMच आहे, त्यामुळे मला काही जास्त त्याबद्दल बोलायचं नाही आहे. म्हणजे मला सब्जेक्टबद्दल बोलायचं नाही आहे, पण हे चॅनल आणि इंग्लिश ट्युटर सुद्धा बेस्टच आहे. ओके. सपोर्ट द्या. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.